नमस्कार. मी आज तुम्हाला दोन प्रकारचं मटण दाखवणार आहे. एक रस्सावालं मटण आणि एक सुकं मटण. मला मटणचा रस्सा करायचा आहे भाकरी सोबत खायला. तर त्याला मी पहिला कांदा, लसूण, अद्रक मध्ये फोडणी घातलेली आहे. एक टोमॅटो टाकलेला आहे. त्याला आपल्याला पिवळं शिजवून घ्यायचं आहे. ह्याला 4-5 शिट्ट्या घेऊन शिजवून घ्यायचे. तोपर्यंत आता त्याच्या शिट्ट्या होत आहेत, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. आपण रश्श्यासाठी आता ते मटण शिजवून घेतलेलं आहे. हे पिवळं मी कांदा लसणावर घातलं होतं. त्याला एक तेजपत्ता घातला होता, फोडणी घातली आणि 5 ते 4 शिट्ट्या घेऊन शिजवून घेतलेले आहे. आता आपण त्याचा रस्सा बनवायचा. त्या रश्श्यासाठी साहित्य तुम्ही बघू शकतात. 2 कांदे चिरलेले आहेत. हे खोबरं, कांदा आणि लसण, कोथिंबीर ह्याचं वाटण आहे. त्याला मी कांदा खोबरं भाजून आणि वाटून घेतलेलं आहे. ही कोथिंबीर आहे आपल्याकडे. हे आपले मसाले, हे मीठ आहे. आता आपण पातेल्यामध्ये तेल घालूया. मटणाच्या रश्श्याला जरा बऱ्यापैकी तेल लागतं. ते तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. आता तेल तापल्यानंतर आपल्याला ह्याच्यात कांदा घालायचा. कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे मटण रस्सा आपला एक महाराष्ट्रीयन पद्धतीचा घरगुती मटण रस्सा आहे. त्याच्यासाठी मला आता मसाले काढायचे. मी मसाले दाखवते तुम्हाला. हे 1 चमच हळद आहे. छोटे चमचे आहेत म्हणून 6 चमचे घेते मी. मोठे चम्मच असले तर 3 तुम्हाला पुरे आहेत. हा गरम मसाला घेतला. हे लाल तिखट घेतले आणि हे धना पावडर घेतली. 3 चम्मच मी धना पावडर घेतलेले. हे कांदा आपला लालसर परतून झालेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये हे वाटणाचा जो मसाला केलाय, खोबरं, कांदा, लसूण, हिरवी मिरची, हे वाटण आपण त्याच्यात घालूया आणि त्याला चांगलं तेलात परतूया. वाटणाचा मसाला जसा आहे ना, खोबऱ्याचा चांगलं तेल सुटेपर्यंत परतायचं. तेल सुटतंय आपलं. आता त्याच्यामध्ये मी हे जे मसाले काढले होते ते घालूया, सुखे मसाले. हळद थोडी कमी वाटते म्हणून मी अजून थोडी घालते. हे मसाले पण आपल्याला तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. आता आपल्याला हे मसाले चांगले झाले, त्याच्या तेलात परतून झालेले आहे. तेल चांगले बऱ्यापैकी सुटलेलं आहे. हे गरम बघू शकता तुम्ही. हे गरम पाणी घेतलंय मी थोडं. ते गरम पाणी थोडं मी ह्याच्यात घालते. आता याच्यात मसाले चांगले परतून झालेले आहेत. आता मी हे पिवळं जे शिजवलेलं मटण आहे ते त्याच्यात आपण घालूया. आणि एक आवडतो कोणाला बटाटा, नाही आवडतो तरी पण आपण एक बटाटा घालतो याच्यामध्ये. मला चांगलं आता परतून घेऊया. त्याच्यात ते पिवळं मटण होतं ते याच्यात घातलेलं आहे. आता हे गरम पाणी, आपल्याला जितका रस्सा हवाय तितकं आपण पाणी त्याच्यात घालूया. आता हे पाणी आपण रश्श्यासाठी त्याच्यामध्ये घातलेलं आहे. 1 मिनिट आपण बघू शकतो आपल्याला किती पातळ रस्सा हवाय त्याप्रमाणे आपण पाणी घालतोय.
मीठ घालायचं त्याच्यामध्ये. शिजवण्यापुरतं मी मीठ घातलं होतं अगोदर, चवीस पुरतं. आता आपल्याला ह्या रस्सा उकळवण्याकरता पण मीठ घालायचं. आता हे आपलं रस्स्यावालं मटण तिकडे आता उकळायला ठेवूया आपण. आता आपल्याला दुसऱ्या प्रकारचं एक सुकं मटण बनवायचंय. त्याच्यासाठी आपल्याला काय लागणार आहे साहित्य ते मी तुम्हाला दाखवते. 4 कांदे चिरलेले आहेत, कोथिंबीर आहे आपल्याकडे, 1 तेजपत्ता आहे, 2 हिरव्या मिरच्या आहेत आणि हे मॅरिनेट करून ठेवलेलं मटण आहे. त्याच्यासाठी मी आलं लसणाची 2 चम्मच आलं लसणाची पेस्ट लावलेली होती. त्याला 4 चम्मच गरम मसाला लावला, 2 चम्मच धनेपूड लावली, 1 चम्मच हळद लावलेली आहे आणि 2 चम्मच लाल तिखट लावलेलं होतं. हे अर्धा तास आता आपलं मॅरिनेट करून झालेलं आहे. आता गॅस पेटवते मी. आपण कुकर ठेवूया. हा मटण शिजवलेलाच कुकर आहे, त्याच्यामध्ये आपल्याला शिजवायचं आहे, कारण मटणाला शिट्ट्या घेतल्याशिवाय मटण शिजत नाही. मी पाहू शकता त्याच्यात मी आता तेल घालते. चार चम्मच मी तेल टाकलेलं आहे. हा कांदा घेतलाय. कांदा ह्याला बऱ्यापैकी कांदा लागतो म्हणून जरा जास्तीचा कांदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी एक दालचिनीचा तुकडा टाकलाय, 2-3 लवंगा टाकल्या आणि हा कांदा त्याच्यात परतून घ्यायचा. आता आपला कांदा चांगला तेलात परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये मी घालते आता तेजपत्ता, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या चिरलेल्या, त्या पण घालते. कांदा छानपैकी लाल झालेला आहे. त्याच्यात आता हे मॅरिनेट केलेलं मटण आहे ते मी आता याच्यामध्ये घालणार आहे. आता आपल्याला कांद्यामध्ये मसाले घालायची गरज नाही. कांद्यामध्ये घातल्यानंतर त्याला चांगल्या तेलामध्ये कांद्यावर परतून घ्यायचं, वरती खाली करून. थोडी कोथिंबीर पण घालून झाकण लावून द्यायचे थोडा वेळ. त्याच्यावर मी आता झाकण ठेवलेलं आहे. त्याला पाणी सुटणार, त्याच्यानंतर पुढची झाकण ठेवून त्याला जरा 5 मिनिटं होऊ दिलेलं आहे. त्याला आता बाजूने पाणी सुटलेलं आहे. त्याला आता परत आपल्याला परतायचं. त्याला चांगलं परतून घ्यायचंय. हे आपल्याला आता ह्याच्यामध्ये ही राहिलेली कोथिंबीर पण घालून त्याच्यामध्ये आता आपल्याला झाकण लावून शिट्टी लावून घ्यायची. हे मटणाचं पाणी घालू शकतो आपण थोडंसं शिजण्यासाठी. त्याला आपल्याला सुकच करायचंय, त्याला काही ग्रेव्ही करायची नाहीये म्हणून जास्त पाणी घालायचं नाहीये. फक्त शिजण्यापुरतं आपल्याला त्याच्यात पाणी घातलेलं आहे. आता ह्याला 4 ते 5 शिट्ट्या घ्यायच्यात आपल्याला. हे आता चांगलं झालेलं आहे. त्याला आता आपण शिट्टी घेण्यासाठी झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या घ्यायच्या. हे तर मी ठेवलेलं आहे. छानपैकी त्याला तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मस्त असं आपलं मटण शिजलेलं पण आहे. तुम्हाला दाखवते. मटण शिजलेलं आहे आपलं. हे आता आपल्याला सर्व करण्यासाठी थोडीशी मी गार्निशिंगसाठी त्याच्यावर कोथिंबीर घालते. हे सुकं मटण आपलं रेडी आहे. तुम्ही बघू शकता आता आपलं छानपैकी सुकं मटण झालेलं आहे. हे रस्स्यावालं मटण आपलं जे झालं होतं ते पण आपण सर्व करूया.
हे तुम्ही पाहू शकता. हे मटन सुखा, हे मटन रस्सा. सो गाइस, अगर वीडियो अच्छा लगा तो लाइक, शेयर एंड सब्सक्राइब एंड स्टे कनेक्टेड. बाय बाय.